सकाळी आम्ही 6:15 पावणेन घातलेलं असा की हनुमाचे नामकरण केलेलं असा तशे प्रमाणे पंचामृत अभिषेक वार्षिकाचे प्रमाणे मागीर पालखीचे उत्सव अन्नप्रसाद सांचे विशेष आमचे एक पंड पूजा म्हणून असता ते बी सादर जातले सगळे भाविकांनो भक्तांनो यावं आणि त्यांच्या देवाचे आशीर्वाद घेऊन ते प्रसाद घेऊन आणि सगळ्यांनी लाभ घ्यावा म्हणून आम्ही मारुती मांगराचे मारुती चे आशीर्वाद सगळ्यात मिळून जाय म्हणून मागून घेतो देव बरे करू. जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं राजा